तर हे बघा आपल्या पहिल्या ट्रॅप मध्ये एवढे कुर्ले गावले। हे बघा आपण पहिलं ट्रॅप। सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आणि मित्रांनो, मी आता जात आहे पिंजरे उचलू। आपण जे काल कुर्ल्याचे पिंजरे टाकलो, ट्रॅप टाकलो, ते उचलूक जात आहे। बघूया म्हटलं आज एक छोटंसं व्हिडिओ बघूया करून। फक्त पिंजरे आपण उचलायचे। आपली होडी आहे तिकडे आणि एक आपण डबो घेतलो कुर्ले घेऊसाठी। तर जाऊया आता, कारण काल टाकलं आहे मी संध्याकाळी 5 वाजता। सकाळी जाऊ गावला ना, आता बरंच उशीर झाला, 10:30 वाजत इथे। तर जाऊया आता, बघूया आपल्या किती कुर्ले गावतात ते। आणि मित्रांनो, आपले जे ट्रॅप आहेत ते आपल्याकडे विक्रीसाठी पण उपलब्ध असतात। जर कोणाक हवे असतील तर मला फोन करा। आपण ऑल ओव्हर इंडियात कुठे पण पाठवू शकतो ते। तर आता आधी जाऊया, आधी बघूया आपल्या ट्रॅपमध्ये किती खेकडे गावतात ते। चला, आपण एक डबो घेतलो आणि आपली असं होडी। पाणी बघा किती भरला, भरपूर भरला पाणी आणि वाजल्यात पण भरपूर। 10:30 वाजत इले आणि काल संध्याकाळी 5 वाजता टाकलं आम्ही ते ट्रॅप। तर आता जाऊया आणि उचलून बघूया आधी किती गावतात आपल्या इकडे। सगळ्यांचे होडी लागतात। पहिलं ट्रॅप टाकलं रात्री त्याच्याकडे मी आता फक्त ट्रॅप उचलू गेलं आहे, कारण टाकताना काल दाखवलेलं नाही। काल आम्ही एक फिशिंगचा व्हिडिओ करीत होतो लक्की आणि मी, त्यामुळे आम्ही घाईत होतो। त्यामुळे आता उचलून बघूया त्याच्यात किती आहेत, एवढाच बघायचा। ट्रॅप तर आपले 4 टाकलेले आहेत। आता समोरच्या झाडाजवळ एक आपलं टाकलेलो, तिथे जाऊन बघूया आधी। लोठा पाणी एक किती गावतात। आज वार पण बरोबर बुधवार। असं आपलं ट्रॅप आधी वेळी थांबवतोय, गेली झाडीत बांधलं आपलं। सोडून घेऊया, साधारण रशी दिसा पाहिजे म्हणून अशी एक गाठ मारून ठेवायची आपण। आता पुढे जाता खाली पाणी कशी या साईडनं घेऊया। पहिलं ट्रॅप आपलं असं तसं। हे बघा आपण आपलं पहिलं ट्रॅप नाही तरी 1 2 3 4 5 6 7 कुर्ले असत पहिल्या ट्रॅपमध्ये। कामच झाला। अजून आपले 4 ट्रॅप 3 ट्रॅप अजून उचलूचे आहेत। तर चला, हे आता ह्याच्यात आधी वत्ताय डब्यात। वत्ताना दाखव गावाचे नाही, एकटोच आहे मी। तर आधी वतून घेतोय, कसे वतायचे ते पण दाखवते बघ। या साईडने सोडायचा आणि ते वतायचे। चला, वतून घेते मग दाखवते केवढे आहेत ते। त्याच्यात लक्षात नाही विचारते, एक मोठी दिसतं, 2 3 4 साधारण असं। ही एक बरी आहे मोठी। तर हे बघा आपल्या पहिल्या ट्रॅप मध्ये एवढे कुर्ले गावले। मस्त साईज आहेत, एकदम पण लहान नाहीत। तर आता दुसरं ट्रॅप उचलूया, चला। आता मी नेऊन तकडे जवळपास काहीतरी टाकून ठेवतले ट्रॅप। इथं समोरच्या झाडाकडे बघूया, व्हिडिओ दिसतं काय माहीत नाही। ती पिवळी रशी आहे तर असा हळूहळू जाऊ खाया, कारण लोटव भरपूर आहे। फास्ट गेला तर पुढे जातं तो। तर हे असं आपलं दुसरं ट्रॅप। बघूया काय हा काय 71 7 गाव देव। हो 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 हो, अरे बापरे, होडी थांबणार नाही, खोल आहे एक तर। वाटी खाली ठेवता नाही आता।
असं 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 3 कुर्ले वर घ्यावे. 3 कुर्ले आहेत पण ते मोठे आहेत, सपाटे आहेत एकदम खतरनाक. आता हे पण घेते आधी ओतून, परत साईड टाकून ठेवतलं आहे, मग उचलायचं. म्हणजे आपलं एक उचललं त्याच्यात 7, दुसरं पण याच्यात मोठे आहेत. आणि जो आपण बनवलं 3 दरवाजावाला, 3 दरवाजावाला आहे ट्रॅप. त्याच्यात मोठेच कुर्ले गेले, 1 2 3 कुर्ले आहेत पण ते मोठी साईज. हे बघ चांगली साईज आहे. तर ओतून घेते कारण होडी लोटार थांबणार नाही. तर मित्रांनो, दुसऱ्या ट्रॅपमध्ये आपल्याक 3 कुर्ले गावले पण चांगले मोठे होते. असंच मग दाखवते आता तुमका एकदम. आता नदीत असं आणि थोडंसं लोट हा, एका हातीन हलवून एका हातीन कॅमेरा पकडून जरा भारी पडताला. आता समोर आपलं 3रं ट्रॅप आहे समोरच्या जाग्यात. आता आधी होडी हलवून जात आहे, काठी लागणार नाही. चला, समोर रशी दिसतात आहे आपलं 3रं ट्रॅप. तर आधी उचलूया, बघूया. वारू पण आहे त्याच्यात, गेली गेली. होडीकडे फिरवल्या. हे असं आपलं 3रं. ते काठी ठेवत आहे. चलूया. त्याच्यात कायच नाही होत गावला. वरसून काय होते बघ. दोघाच्यात तर आपल्या चांगले गावलेत. तर या पुढे आहे कसा कोण नाही कोण आहे ते केज तिकडे टाकीत असतात. मी आपलं रात्री असे टाकून ठेवलेलं. जाऊया पुढच्या बघूया. चला, शेवटचं ते गावतील ते गावतील. शेवटचं ट्रॅप समोर हा, तो उचलायचो आणि ह्यो नंतर थायच काहीतरी पुढे टाकून ठेवायचो. बघूया, आधी तो उचलूया. आता काय टेन्शन नाही, नदीतून आतमध्ये येलो. नदीत जरा लोट होतो, हाय तितकंसं लोट नाही गावाचं. तर आधी तो उचलूया, बघूया. वारो हा जरा, पक्षी पान कावळू. उडतलो समोर असं आपलं शेवटचं ट्रॅप. काय म्हण पहिल्याच ह्याच्यात बरे गावले, 7 कुर्ले गावले आपल्या. शेवटच्यात बघूया किती गावता, काय हा काय नाही. एक तर दिसता, हे बघा असत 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 असत. शेवटच्यात पण 4 कुर्ले असत. तर घेता येते आज ओतून आणि मग एकदम दाखवते किती गावले आपल्या कुर्ले ते. चला, हे बघा एवढे आपल्या कुर्ले गावले 4 पिंजऱ्यात. नाही म्हटलंच तरी 13-14 कुर्ले गावले. साईज पण चांगली आहे बघ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.